अरे पोलीस आलं भिकार मारते वाटतं. अरे मारते वाटतं बेकाराला आता. हे हाणते मांडा जायचं वाटतं. हाणते नाही घेतलाय साईडला. काय करते कोणा मारतेत काय. मारतेत काय बस जेवणा डबा द्यायला वाटतं. डबा द्यायला वाटतं जेवणाचा. साहेबांचा वाटतं डबा आहे ना. एक नंबर काम करायला जेवण त्यांचा डबा आहे वाटतं. त्यांचा डबा आहे वाटतं त्याला ते. खाना खाओ जरा इधर पीछे आओ पीछे. नहीं खा रहा है. खाओ पूरा खाओ. हाँ पानी दो. जाओ नको घ्या ना असलं घ्या. शूटिंग काय करायचं शूटिंगसाठी नाही. जेवलेलं नाही हो. 4 दिवस उपाशी आहे. पाणी घेऊन येतो. पाण्याची बाटली द्या. पाणी बाटली चालू करू. खावा पूर्ण खावा. जितना उतना खाओ. हाँ डबा दिला वाटतं त्यांचा. डबा त्यांचा दिला वाटतं. माने साहेबांचा दादांचा डबा. जेवण केलं ना 4 दिवस. त्याला कोण जेवण देणार. कहाँ से आए हो. गाँव कौन सा है तुम्हारा. मात्रा है वो. खाओ आराम से खाओ आराम से खाओ. हाँ इधर रुको. आराम से खाओ. बैठो सीधा बैठो. हाँ जाके मार लगा. ठीक है.